नमस्कार मित्रांनो, मी आकाश बेद्रे आपलं यूट्यूब चॅनल आकाश बेद्रे क्रिएशनमध्ये आपलं स्वागत करतोय। तर मित्रांनो, तुम्ही जसं की थंबनेलमध्ये पाहिलंच असेल आणि या ठिकाणी सुद्धा पाहताय, तर या पद्धतीची डिझाइन आपण आज तयार केली आहे। तर ही डिझाइन कशी तयार करायची त्याबद्दलची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे। तुम्हाला व्हिडिओ स्किप नाही करायचा आहे आणि शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि मी जे काही स्टेप्स आणि तुम्हाला काही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत ते ट्रिक्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत। तर त्या केल्याच्यानंतर तुमचीसुद्धा डिझाइन या प्रकारचे तयार होईल। तर मित्रांनो, तुम्ही आपलं कोजागिरी पौर्णिमेचा आधी टाकलेला व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। त्या ठिकाणी तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता। त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी छान प्रकारे ओव्हरले इफेक्ट वगैरे कसं द्यायचं त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती सांगितलेली आहे। तर मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत त्याची बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे ती सुद्धा प्रेस करा। तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया। तर त्यासाठी आपल्याला PicsArt ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे मी ते बॅकग्राऊंड या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे। तर या ठिकाणी आपलं बॅकग्राऊंड आलेलं आहे। त्यानंतर आपल्याला परत ॲड फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी अजून एक बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते बॅकग्राऊंडसुद्धा आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे त्या पद्धतीनं। तर या ठिकाणी आल्याच्यानंतर ब्लेंडवर यायचं आहे आणि मल्टिप्लाय इफेक्ट या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे। तर या पद्धतीनं सेट करून घ्यायचं आहे, कॉर्नर टू कॉर्नर पूर्ण फिल करायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर डन करून घ्यायचं आहे। या ठिकाणी झालेलं आहे। त्यानंतर आपल्याला टूल्समध्ये यायचं आहे, क्रॉपच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणून जे काही कॉर्नरचे पार्ट असतील ते पार्ट तेवढं आपल्याला या ठिकाणी क्रॉप करून घ्यायचं आहे। तर जी आपल्या बॅकग्राऊंडची साईज होती ती थोडी जास्त होत होती, तर त्यामुळे मी थोडासा पार्ट इरेज म्हणजे मित्रांनो क्रॉप करण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी। तुम्हाला जर ती साईज हवी असेल तर तुम्ही तीसुद्धा यूज करू शकता आणि क्रॉप केलं तरी चालेल। त्यानंतर परत ॲड फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणून आपण जी चंद्राची PNG दिली होती तुम्हाला तीच PNG या ठिकाणी परत आपल्याला यूज करायची आहे। तर या ठिकाणी आल्याच्यानंतर स्क्रीनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर जी ओपॅसिटी आहे ती आपल्याला 70-75च्या आसपास ठेवून टाकायची आहे। तर तुम्ही पूर्ण ब्राईट चंद्र ठेवला तरी चालेल किंवा थोडा हलकामध्ये ब्लॅकमध्ये घेतला तरी चालून जाईल, त्यासाठी तुम्हाला ओपॅसिटी कमी करायची आहे। त्यानंतर परत आपण एक या ठिकाणी स्मोक PNG आहे ती स्मोक PNG या ठिकाणी यूज करणार आहोत। तर स्मोक PNG आपण ॲज अ पेंट ब्रश म्हणून यूज करणार आहोत। तर ह्या स्मोकवरच आपल्याला आपले जे काही नाव वगैरे असतील ते नाव वगैरे या ठिकाणी टाकायचे आहेत। त्याची ओपॅसिटी कुठे कमी जास्त करायची नाही, काही नाही। त्यानंतर डन करायचे आणि त्यानंतर परत ॲड फोटोजवर क्लिक करायचे आणि या ठिकाणाहून एक आपल्याला PNG ॲड करायचे आहे। तर ती कोण्या फोल्डरमध्ये होते ते काय माहिती नव्हतं मला, तर त्याच्यामुळे थोडा टाईम गेला। तर ही खीरवाली PNG मित्रांनो, तर ही PNG या ठिकाणी आपल्याला ॲड करून घ्यायची आहे या पद्धतीनं त्या ठिकाणी आलेली आहे। त्यानंतर साईज सेट करून घ्यायची एक वेळेस आणि त्यानंतर इरेजरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि सेटिंग आपण दरवेळेस ठेवतात ती सेटिंग आपल्याला या ठिकाणी ठेवायची आहे आणि हलक्या हलक्या हाताने इरेज करून घ्यायचे। जास्त नाही करायचं मित्रांनो, घासत बसू नका या ठिकाणी, फक्त थोडं हलक्या हलक्या हाताने आपल्याला इरेज करून घ्यायचा पार्ट। आणि त्यानंतर साईज मी आता थोडीशी या ठिकाणी हाच मूळ पार्ट होता आपल्या डिझाईनमधला, तो थोडासा टाईम लागला होता मला या ठिकाणी सुद्धा। तर तुम्हीही घाई गडबड न करता हळूवारपणे हे सर्व मी जे स्टेप्स सांगतोय ते स्टेप्स तुम्हाला सुद्धा या ठिकाणी करायचे आहेत। त्यानंतर परत ॲड फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जे आपलं टेक्स्ट PNG आहे तर ते टेक्स्ट PNG या ठिकाणी आपल्याला ॲड करायचं आहे। तर मित्रांनो, आपला जो काही टाईम असेल तो थोडा कमी हो व्हिडिओचा, त्यामुळे मी हे PNG एका जागीच सर्व सेट करून घेतल्या होत्या। तर हे कशा करायच्या तुम्हाला माहिती नसेल तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता। त्यामध्ये मी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे कसं करायचं काय नाही ते। त्यानंतर आपण या ठिकाणी जो काल ग्लासचा उपयोग केला होता तो ग्लास आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्याचीसुद्धा इरेजरची सेटिंग सेम ठेवायची आपल्याला आणि हलक्या हाताने त्यालासुद्धा खालून थोडंसं इरेज करून घ्यायचं या पद्धतीनं आणि त्यानंतर या ठिकाणी सेट करून घ्यायचे। तर हा जो पार्ट होता मित्रांनो, हा 3 PNGचा हाच थोडा क्रिटिकल आहे आपल्या डिझाईनमध्ये, तर तुम्ही छान पद्धतीनं समजून घ्या हा वाला पार्ट आणि हळूवारपणे तुम्हीसुद्धा तुमच्या डिझाईनमध्ये अप्लाय करा। तर गडबड केली तर काहीतरी इकडं तिकडं नावावर वगैरे जाऊ शकतं, तर त्यामुळे घाई गडबड करू नका, हलक्या हाताने आणि छान पद्धतीनं दमान करून घ्या सर्व। तर मित्रांनो, तुम्ही कालचा व्हिडिओ जो पाहिला नसेल तर कालच्या व्हिडिओची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता। तर त्यामध्ये मी छान प्रकारे ओव्हरले इफेक्ट आणि त्यानंतर ऑइल पेंट सारखा इफेक्ट कसा द्यायचा, म्हणजेच HD पॅनर कसं तयार करायचं त्याबद्दलची माहिती सांगितलेली आहे। तर तो व्हिडिओसुद्धा पाहून घ्या, तुम्हाला कामाचा होईल थोडा। तर या ठिकाणी सेट झालेला आहे मित्रांनो, मी या ठिकाणी एक वेळेस पाहून घेत होतो। तुम्ही सुद्धा या पद्धतीनं पाहून घेत चला मित्रांनो, डिझाईन कशी दिसते काय नाही ते, आणि त्यानंतर जे काही थोडे बहुत चेंजेस असतील ते चेंजेस तुम्हाला सुद्धा करता येतील। त्यानंतर डन केलेलं आहे।
त्यानंतर परत आपल्याला ॲड फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणाहून आपल्याला एक पेन जे आहे ती पेन या ठिकाणी ॲड करायची आहे. तर हा म्हणजे मेसेज आहे मित्रांनो, छान मस्तवाला. तर हा वाला तुम्हाला राईट साईड कॉर्नरला ठेवायचा आहे किंवा तुम्ही जे आपण खीरची पेन जी ॲड केली होती तिच्या वरच्या साईडला ॲड केलं तरी चालेल, काय हरकत नाही. तुमच्या मनावर तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, कालच मी एका ग्रुपची लिंकसुद्धा त्या ठिकाणी दिली होती. तर ज्या कोण्या मित्रांना झिप फाईल डाउनलोड करते वेळेस किंवा मी जे काही डिझाईन सांगतो आहे त्याच्याबद्दल काही एरर्स असतील किंवा तुम्हाला कोणती माहिती समजत नसेल किंवा अन्य कोणते प्रकारचे तुमचे एरर वगैरे असतील किंवा काही माहिती समजत नसेल तुम्हाला दुसरी कुठली किंवा डिझाईन कशा करायच्या त्याबद्दलची काही आयडिया येत नसेल तर तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही मला माहिती देऊ शकता किंवा तुमचे जे काही एरर्स असतील तर त्या एररची स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. तर मी काल बऱ्याच जणांना रिप्लाय दिलेला आहे त्या ठिकाणी, ज्यांचे कोणाचे मेसेज आले होते किंवा ज्यांनी कोणी प्रॉब्लेम सांगितले होते त्यांना. तर अपेक्षा आहे अजूनही ज्यांना कोणाला येत असतील प्रॉब्लेम त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी टाकू शकता, मी त्यांनासुद्धा मदत करेल. तर या ठिकाणी आपण 2 पेन जे ॲड केले आहेत. त्यानंतर परत आपण जी आपल्या मेन टेक्स्ट पेनच्या खाली एक पेन जे ॲड करणार आहोत ती पेन जी आपण या ठिकाणी घेतलेली आहे तर ती छान प्रकारे या ठिकाणी आपल्याला या पद्धतीनं सेट करून घ्यायचे, मी जशी करतो आहे त्या पद्धतीनं. तर मित्रांनो, थोड्याच दिवसात आपल्याला ही व्हाईट वापरून बोर झाला असेल तर मी 4-5 कलरमध्ये ही तयार केलेली आहे. तर ही तुम्हाला मी देईल, थोडा टाईम लागेल कलरमध्ये घेण्यासाठी, झाल्याच्यानंतर मी तुम्हाला देऊन टाकेल. त्यानंतर आपल्याला सिम्पली या ठिकाणी जो काय आपला लोगो असेल तो लोगो या ठिकाणी ॲड करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लोगो डिझायनिंग कशी करायची त्याबद्दलची माहिती नसेल तर व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणाहून तुम्ही व्हिडिओ पाहू शकता आणि त्यामध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर त्या ठिकाणाहून तुम्ही ते यूज करून तुमचेसुद्धा लोगो ह्या प्रकारचा तयार करू शकता. तर छान वाटतो मित्रांनो ह्या पद्धतीचा लोगो. जर तुम्ही तयार केला नसेल तर एक वेळेस व्हिडिओ पाहून घ्या आणि तयार करून घ्या. तर या ठिकाणी आपली डिझाईन तयार झाली होती मित्रांनो. तर तुम्ही या ठिकाणी ही डिझाईन सेव्ह केली तरी काही हरकत नाही, मी झूम मारून दाखवतो तुम्हाला. फाटत नव्हती, काय नव्हती, फक्त जे काही थोडासा कलर होता तो थोडा फिकट वाटत होता या ठिकाणी. तर त्यासाठी मी एक PNG होती माझ्याकडं लायटिंगवाली, तर ती PNG या ठिकाणी ॲड करत आहे. पार्टिकल्स म्हणलं तरी चालतील तुम्ही या ठिकाणी, पण थोडंसं छान वाटत होतं. तर या ठिकाणी तुमच्या मनावर तुम्हाला जो कोणता इफेक्ट द्यायचा असेल तो तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर मी या ठिकाणी तुम्हाला ओव्हरले इफेक्ट अप्लाय करून दाखवणार आहे. तर मी या ठिकाणी ओव्हरलेवर क्लिक केलं आहे. त्यानंतर जी काही ओपॅसिटी असेल ती एकदम कमी करून घ्यायची, 40-45च्या आसपास आपल्याला. या पद्धतीनं मी जसं करतो आहे त्या पद्धतीनं करा किंवा तुम्ही स्क्रीन जरी ठेवलं तरी छान दिसेल मित्रांनो. असं काही नाही की ओव्हरलेच इफेक्ट अप्लाय केला पाहिजे, तर स्क्रीनसुद्धा छान दिसतो आहे. त्यानंतर आपल्याला या पद्धतीनं थोडा पार्ट इरेज करून घ्यायचा आहे, जो काही एक्स्ट्रा गेला असेल कुठं तर तो वाला तेवढा. बाकी मग छान एकदम प्रकारे बसलेलं होतं. तर मी तुम्हाला कम्पॅरिझन दाखवलंच आता. ते बघा मित्रांनो, एकदम छान प्रकारे तयार झालेलं आहे. हे बघा कम्पॅरिझन, आधी डिझाईन कशी होती आणि ओव्हरऑल इफेक्ट अप्लाय केल्याच्यानंतर कशी झाली होती. हे बघा, अजून एक वेळेस दाखवले. एकदम छान प्रकारे आपली डिझाईन तयार झाली. त्यानंतर आपल्याला ड्रॉ टूल्सवर क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला आपली इमेज सेव्ह करायची आहे. तर मित्रांनो, हे पहा, मी सेव्ह केलेली डिझाईन कशा पद्धतीची दिसत होती ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर एकदम छान आणि मस्तमध्ये आपल्याला HD इफेक्ट म्हणतात तशा पद्धतीची आपली डिझाईन तयार झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही कलर चेंज करायचे असतील तर तुम्ही लाईटरूम ॲप्लिकेशनमध्ये घेऊन जाऊ शकता आणि त्या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्याच अशा एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.